नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही पाहत आहात ग्रेट सह्याद्री यूट्यूब चॅनल। तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि घंटीवरच्या चिन्हाचे बटन दाबा, म्हणजे आपले नवे व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील। शेळीपालन हा कमी भांडवलात व कमी जागेत होणारा शेतीपूरक व्यवसाय आहे। अल्पभूधारकांसाठी अत्यंत फायदेशीर आहे। बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त जागेतही करता येण्यासारखा आहे। आज आपण भेटणार आहोत आंबेगाव तालुक्यातील आणि निरगुडसर या गावातील भीमाजी रामदास येवले यांना। ड्रायव्हरची नोकरी सोडून त्यांनी शेळीपालन करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच निर्णयातून ते आज लाखोंचे उत्पन्न घेत आहे। चला तर पाहूया अशा या शेळीपालकाची यशोगाथा। नमस्कार मित्रांनो, मी यश काशीत ग्रेट सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आपण आलोय आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर या गावामध्ये। तर आपल्याबरोबर सर आहेत। सरांचा खूप मोठा असा गोट फार्म आहे आणि खूप चांगलं नियोजन चालतं आहे आणि त्यांच्या शेळ्यांची जर तुम्ही क्वालिटी पाहिली तर ती खूप चांगली मेंटेन ठेवली आहे त्यांनी। आणि याचं जे संपूर्ण नियोजन कशा पद्धतीने चालतं आणि जो आपला गोट फार्मिंग व्यवसाय आहे याच्यामधून चांगल्यात चांगला नफा कसा मिळवता येईल या बाबतीत आज आपण यांच्या संग चर्चा करणार आहोत। परंतु त्या अगोदर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि भवितव्यात आमचे येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। नमस्कार सर। नमस्कार सर, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा। भीमाजी रामदास येवले, मुक्काम पोस्ट निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे। तर आता आंबेगाव जो तालुका आहे आपला, म्हणजे ते किती लांब आहे, तिथून किती अंतरावर आहे निरगुडसर गाव? आंबेगाव तालुका इथून 40 ते 50 किलोमीटर आहे। 40 ते 50 किलोमीटर। म्हणजे आता आपला जो गोट फार्म आहे आपण कधीपासून सुरुवात केली याची? 8 वर्ष झाली। 8 वर्ष झालं तुम्ही, म्हणजे 8 वर्षाचा चांगला अनुभव आहे तुमचा गोट फार्मिंग मधला। आता म्हणजे तुमच्या डोक्यात विचार कुठून आला, म्हणजे कल्पना कशी सुचली तुम्हाला? विचारात तसं काय आमच्याकडे 2-3 शाळा होत्या पहिल्या। त्याच्यानंतर एक एक अशी जाती माहिती झाल्या, मग ते एक घेत चाललो। त्याच्यावर पुढं वाढत 1 2 2 3 3, मग त्याच्यापासून माद्यांपासून वाढ चालू झाली। वाढ चालू झाल्यानंतर त्याच्यात सगळ्या माद्या ठेवतच गेलो, नर विकतची माद्या ठेवायच्या। त्याच्यापासून पुढं जास्ती काय आम्ही हे नाही केलं, म्हणजे विकत आणलंच नाही। हां, आणि फक्त माद्या ठेवायच्या आणि नर विकायची। त्याच्यापासून भरपूर फायदा झाली आणि विकले भरपूर आतापर्यंत। म्हणजे जेव्हा तुम्ही ठरवलं का आता आपण म्हणजे प्रॉपर व्यवसाय करायचा गोट फार्मिंगचा, म्हणजे तेव्हा तुम्ही सुरुवात कशी केली होती? तसं काय आपल्या याच्यात हेच नव्हतं का आपल्याला नेमकं गोट फार्म करायचं आहे म्हणून, पण आपल्या 2-3 शाळा होत्या ना। आता त्याच्यापासूनच आपण नंतर मित्रांची साथ घेऊन, कोणी हे आमच्याकडे असे आहे, तमक्याकडे तसे आहे, मग एक जात बघत गेलो। त्याच्यात जाती तयार माहिती, ही लय मोठी होती, ती लय मोठी होती, मग त्याच्यात एक घेत गेलो। त्याच्यापासून मग आम्हाला माहिती झालं का याच्यात उत्पन्न जास्त आहे। म्हणजे जेव्हा आपण सुरुवात केली होती तेव्हा कोणती जात होती आपल्याकडे? पहिली गावठीच होती आपल्याकडे। गावरांपासून सुरू केलं? गावरांपासून, हां, गावरांपासून क्रॉस ब्रीडिंग करायचं। ब्रीडिंगमध्ये त्याच्यात नवीन जास्त म्हणजे जास्त वजनाचे नर तयार व्हायचे। त्याच्यात क्रॉस ब्रीडिंग झालं ना का नर पण जास्त वजनाचे तयार होतात। आता आपल्या फार्म किती शेळ्या आहे संपूर्ण? आता 50 आहेत। तर तसं पाहायला गेलं तर ना सर, कसं होतं आता आपलं जे करडं असतात, म्हणजे आपल्याला शेळीपालनातून जे मेन वेट गेन आहे ते कार्डापासून मिळतं। हो, तर ते कार्डाचं जे वजन मेंटेन, आता मी पण पाहिलं का तुमची जी करड आहे त्यांचं वजन खूप चांगलं आहे, मेंटेन ठेवली क्वालिटी तुम्ही। ते कसं काय म्हणजे मेंटेन ठेवलं तुम्ही? आता ते कसं आहे, आता आपण सारखं खायला गेलं नाही टाकीत त्यांना। सकाळचा रतीब टाकायचा, रतीबानंतर 1-2 तासानंतर सुका चारा असतो। सुका चारा टाकल्यानंतर पाणी बिणी पाजायचं। पाणी पाजल्यानंतर मग संध्याकाळी पार कुट्टी, इलायती गावात, हत्ती गावात, मका ह्याची कुट्टी करायची आणि संध्याकाळी टाकायची पूर्ण। म्हणजे कसं आहे, त्यांना सकाळचं रतीब टाकल्यानंतर 2 तासानंतर त्यांचा रोमत होतो त्या, आणि ते रोमत झाल्यानंतर ते आतमध्ये जाते पोटात। आणि मग नंतर सुका घास टाकलं, सुकं गवत टाकलं, समजा काय असेल ते, कडबा म्हणा, बुसकट म्हणा, मग ते दिवसभर खाताना परत ते दिवसभर म्हणजे 2-3 तास जातात त्यांना खायला। 2-3 तासानंतर ते
2 तास बसतात. 2 तास बसल्यानंतर ते तेवढ्याचा रोमत होतोय. मग परत नवीन हिरवा चारा खातात. त्याच्यामुळे त्यांना काय हे नाही झाले जास्त का आपल्याला जास्ती होते मग पचन होत नाही असं नाही. त्याचा रोमत होतो सगळ्यांचा. हां. आता म्हणजे करडाचं म्हणजे वजन वाढण्यासाठी म्हणजे शेळीचं दूध कितपत म्हणजे शेळीचं दूध पण त्याला पुरेपूर भेटलंच पाहिजे ना. आम्ही दूध काढतच नाही शेळ्यांचं तसं. संपूर्ण दूध जे काढण्यासाठी काढण्यासाठी फक्त कसं आहे लहान आहे 1-2 महिन्यानं आम्ही दूध काढतो काढायचं शेळ्यांचं. आणि मग 2 महिन्यानंतर त्यांना पचनाची शक्ती वाढती. नंतर ते हे करतात तेवढं पचवतात सगळं मग काढतच नाही. मग करडं तयार होते चांगली. जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा फार्म व्हिजिट दिलं होतं कुठं? नाही फार्म व्हिजिट नव्हती. नाही काहीच नाही. जे आता म्हणजे कसं आहे स्वतः हे करण्यात आणि विजिट करून हे करण्यात आपल्याला ते विजिट केले ना का मग त्याचा आपल्यात आपण लय खाली प्रमाणात होतो. आपण काही जास्त हे नाही का दुसऱ्यांचं पाहिलं आलं याचं किती मोठं आहे ना आपलं लय खराब झालेलं आहे. त्याच्यामुळे मग आपल्याला ते ध्यानात राहत नाही. त्यामुळे विजिट न देता आपलं जसं आपल्याला आहे ना तसं पुढं वाढीत चालायचं. म्हणजे आपण स्वतः त्याच्यात उतरलात अनुभव घेतला संपूर्ण का आपल्याला काय करायला पाहिजे काय करायला नाही पाहिजे. जे आता म्हणजे तुम्ही आता हा फार्म जो बांधला म्हणजे किती साली बांधलेला फार्म आहे आपला? तर ह्यो एवढं काय घेणार नाही त्याचं. किती वर्ष झाले असेल साधारणतः? तरी पहिला साधा गोठा होता आपला. म्हणजे बारीक पत्रा कागद टाकला होता कागद आणि पत्रा आणि साधी जाळी लावली होती तार म्हणजे मातीतच फिट केलं होतं सगळं. नंतर वाढवलेलं आहे 2-3 वर्ष मातीतच होतं खाली. मग आता हा गोठा आपण कधी बांधला? हा शिवाय आता 3-4 वर्ष झालं. ह्या गोट फार्मचं जे आहे ते संपूर्ण स्ट्रक्चर कसं आहे म्हणजे आता हे 70 बाय 30 आहे. आणि रॅक लॉट जे पाडलेत आपण आता मी पाहिले तुम्ही लोखंडी रॅक केलेत कशा पद्धतीने केलेत? ते म्हणजे खाण्यास ज्या जाती आहेत ना तसं म्हणजे ज्या मोठ्याल्या आहेत जमनापारीच्या वेगळ्या आहेत. परत सानेल 2-3 सोजेचे आहेत. बकरं हे मारामारी जास्त करत नाही ना त्या बाजूला टाकलेले आहेत आणि जमनापारीच्या बाजूला टाकलेले आहेत फक्त. आता आपल्याला ह्या संपूर्ण जो फार्म आहे यासाठी किती खर्च आला? तसा खर्च तरी 2-3 लाख रुपये खर्च आलाय फक्त. ज्यावेळेस तुम्ही बांधलं होतं हो त्यावेळेस 2-3 लाख रुपये खर्च आला होता. आजच्या पद्धतीला म्हणायचं तर एक 4-5 लाख रुपये खर्च येणारच त्याला. हो. तर आता आपल्या कोणकोणत्या जातीच्या शेळ्या आहे फार्मवर? जमनापारी आहे, बोर आहे, सोजत आहे, सानेले हां आणि माडगळची बकरं आहेत. माडगळची बकरं आहेत. हो. आता तुम्ही म्हणला तुमच्या मी पाहिलं आता म्हणजे शेळी पालनात मेंढी पालन हा जो आहे ते म्हणजे मेंढी पालनाचा जास्त प्रयोग होत नाही होत. मग त्याची कल्पना कशी आली तुम्हाला का आपण पण मेंढी पालन करावं आहे? आता जे बारकाले पिल्ला आपण आणतो ना ते जागेवर असतात तिथं घरी पण. मग ती बारकाली पिल्लं इकडं आणल्यानंतर पण आपण जागेवर ठेवतो पण ते चारा पाणी खातात. मग ते चारा पाणी खाल्ल्यानंतर त्यांना जागेवर आणायची सवय लागते. मग ते जागेवर तर जास्ती वाढ होती त्यांची आणि मोठं जास्ती होतात ते. आता आपलं फार्म शेळ्यांना कोणकोणत्या प्रकारचा चारा देतं? आता तुरीचं बुसकट आहे आणि हत्ती गवत विलायती गवत आणि मक्का आहे. सुक्या चारामध्ये फक्त तुरीचं बुसकटच असतं? हो तुरीचं बुसकट आणि कडबा. हो. म्हणजे कुट्टी करून देता का? कुट्टी करून. आता जे तुम्ही शेळी पालन करायच्या अगोदर तुमचा काय व्यवसाय होता? हो ड्रायव्हर मी. ड्रायव्हर. मग तुम्ही ड्रायव्हरची नोकरी सोडून या व्यवसायाकडे वळाला? हो. मुंबईला. कारण काय म्हणजे ड्रायव्हरची नोकरी सोडून तुम्ही या व्यवसायाकडे वळण्याचं? नाही आता शेती करायची म्हणल्यावर शेती पण बघायची. मग शेतीमध्ये नुसतं शेतीच बघून नाही चालत. मग त्याच्यात माणूस म्हणतो 1-2 गाया घेऊ. मग 1-2 गायांचं त्यांना चारा जास्ती लागतो. शेळ्यांना चारा जास्ती लागत नाही. समजा 1 गाय तुम्ही जर पाळली तर एका गाय मागं तुमचं शेळ्या 5 खात्यात. एका गायीच्या मागं 5 शेळ्या खात्यात. मग 5 शेळ्यामध्ये 1 गाई आणि 5 शेळ्यांमध्ये 1 गाई. 5 शेळ्याच्या 1 गाई एका वर्षामध्ये एकच देते. त्याच्या वर्षामध्ये शेळ्या 2 इथं देतात. मग त्यामुळं शेळी परवडते ना. आता तुम्ही म्हणलात की 3 एकर क्षेत्रामध्ये तुम्ही चारा लागवड केली. हो. तर त्यात कोणकोणता चारा घेतला आपण? आता त्यात मक्का आहे, ऊस आहे, इलायती गवत आणि मक्का आपले हे हत्ती गवत. म्हणजे आता मी पाहिलं की सरांनी म्हणजे खूप चांगलं चारा क्षेत्र निर्माण केलं आहे. त्यांनी जे त्यांचे बांध आहे
ते बांधसुद्धा उपयोगात आणलेले आहे. त्याच्यावर त्यांनी गवत घासाचे स्टंप लावलेले आहेत, तुतीचा पाला लावला आहे, शेवरी लावली आहे, सुबावळं लावलं आहे. जे खूप सुंदर असं चाऱ्याचं मॅनेजमेंट केलेलं आहे त्यांनी. जे आपल्या फार्मचं जे वेळापत्रक आहे म्हणजे सकाळ ते संध्याकाळ जे नियोजन चालतं ते कशा पद्धतीने चालतं, एक वेळापत्रक सांगा मला. तरी सकाळी 8 वाजल्यापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हा टायमिंग त्यांना म्हणजे चाऱ्याचाच. चाऱ्याचं पूर्ण. हो 10 वाजेपर्यंत चारा खातात ते संध्याकाळी. हां. नंतर त्यांना 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत परत रवंत करण्यासाठी सोडलं जातं. हां दिवसभर टाकूनच असतं खायला सगळं. कसं आहे सकाळचं 6 वाजल्यापासून झाडून बिडून काढायचं, 7 वाजता आपलं रतीब बितीब टाकायचं, 7, 8, 9, 10 3 तास जातात तेवढं रतीब पाचवायला. मग 10 वाजता आपलं 9 वाजता 10 वाजता भुसकट टाकून दिलं का मग पार संध्याकाळ 4 वाजेपर्यंत 4 वाजता परत कुट्टी करून त्यांना टाकली का ते 10 वाजेपर्यंत खातात जल. आणि मग आता त्यांना खुराकामध्ये काय काय देतं आपण? मका आहे, गहू आहे, भुसा, कांडी असते आणि त्यात मिनरल मिक्सचर पण असते. कोणत्या कंपनीचे मिनरल मिक्सचर वापरतात? आता गायांसाठी आणतोय मी अमूलचं. अमूलचं. हो तेच शेळ्यांना वापरतो. जे नवे शेळीपालक इच्छितात म्हणजे आपलं शेळीपालन करायचंय तर त्यांनी कोणत्या जातीला प्राधान्य दिलं पाहिजे? तसं कोणती जात घ्या तुम्ही, फक्त तुमचं पहिलं जात कोणती पण घ्या, पण त्या जातीला तुम्ही तुमची तयारी कशी करणार त्यांना हे ध्यानात ठेवलं पाहिजे माणसाने पहिले. का त्याची तब्येत चांगली झाली पाहिजे आणि त्याला कोणती जात असू दे ती. म्हणजे आता आपण काय म्हणतो जामनापारीची जात चांगली असते, जामनापारीची चांगली, सोजतची पण चांगली, बोरची पण चांगली, सानेलची पण चांगली, पण त्या जातीमध्ये बदल आहेत का. सानेलची जात दुधाला चांगली आहे, बोरची जात मटणासाठी म्हणजे मांससाठी चांगली आहे आणि जामनापारीची जात दोन्ही पण हे करते म्हणजे दूध पण देते आणि मांस पण जास्त आहे त्यांचं असं असते आणि दिसायला चांगली असते जामनापारी. म्हणजे आपण ते कितीचं युनिट निवडाय पाहिजे जर निवडायचं ठरलं तर? नाही लय तर लय 5 ते 10 शेळ्या जनावर पाहिजे. 10+1चं युनिट चांगलं असतं. हो 10 शेळ्या 1 बोकड. हो 1 बोकड. तुम्ही 5 घ्या 1 बोकड, 10 घ्या 1 बोकड, पण त्याच्यात जास्ती तुमच्याकडे चारा उपलब्ध तुम्ही त्यांना पुढे पुरवू शकता. चारा जर पुढे पुरवला तर तुम्ही पुढे वाढू शकता. आणि काय होते आता 1-2 शेळ्या वेल्यानंतर तुम्ही आता ते दूध पिल्यानंतर तिचं चारा दूध पिऊन झाल्यानंतर 3 महिन्यानंतर ते खायला 2 महिन्यानंतर ते खायला लागते. मग ते खायला लागल्यानंतर त्याच्या आईच्या याच्यातलं ते थोडंसं खातं तिथं खातं असताना मग त्याची भूक वाढत राहते ना. मग त्याला वेगळं सुद्धा त्याला आपल्याला का थोडंसं वाढलंय खायला त्याला वेगळा कप्पा केला त्याला खायलाही वेगळं झालं असं म्हणजे वाढत राहतं खाणं. मग आपल्याला त्यात काउंटिंग किती का चारा किती पाहिजे आणि किती खायला हे केलं पाहिजे. पण जास्त आणल्यानंतर त्याचं चाऱ्याचं उत्पादन होत नाही. म्हणजे आत्ताच तुम्ही मागाशी म्हणला का तुम्ही ब्रीडिंग व काम करता, हो क्रॉसिंग व काम करता. आता आपल्याकडे कोणकोणते ब्रीडर आहेत? आता जामनापारीचं आहे, सोजते. हो आता आपली म्हणजे विक्री कशी होती? विक्री नागावच विकतो मी तसं. नागावच विकता? हो. सर आता खूप लोक आम्हाला हा पण प्रश्न विचारतात की 1 एकर क्षेत्रामध्ये किती शेळ्यांचं संगोपन होऊ शकतं? आता तुम्ही 1 एकरमध्ये सध्या तशा 10 शेळ्या सुद्धा पाळू शकतात आणि 50 सुद्धा पाळू शकतात, पण तुमच्या तेवढी ताकद पाहिजे. मॅनेजमेंट तेवढी पाहिजे. तुमच्याकडं 50 शेळ्यांना चारा बाहेरून आणण्याची ताकद पाहिजे. तुम्हाला न खर्च करून तुम्ही झाडपाला म्हणा, तुम्ही कुठलं दुसरा गवत म्हणा कोणतं पण किंवा कुठून आणायचं असलं ते तुमचं उपलब्ध त्या टायमाला, तुमचं संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला घालायचे त्या टायमाला ते उपलब्ध झालं पाहिजे. सर आत्तापर्यंत अनेक शेळीपालन शेड आहेत ते उभारले गेलेत आणि ते एकदम बंद पण पडलेत. म्हणजे ते काय का बरं बंद पडतात? कसं माहिती आहे का, जास्ती करून जे माणूस दुसऱ्याच्या भरोश्यावर राहतं, जे जनावर जीव जो सांभाळायचा आहे ना यानं जे करून स्वतःच लक्ष दिलं पाहिजे. जर दुसऱ्यांच्या भरोश्यावर जर केलं तर ते सक्सेस होत नाही. आणि लय 100तून एखादा माणूस कसा करतो, स्वतःच असल्यासारखं काम करतो.
पण एखादा माणूस बहुतेक जण असे करतात का मरू द्या मालकाचं, आपलं काय जाणार आहे, मालकाचं जाणार आहे, असा विचार करतो माणूस. म्हणजे आता आपण लेबर ठेवलेत का आपले? नाही ना, आपलं लेबर बिवर कोणीच नाही, आपण स्वतः काम करतो सगळं. किती जण मिळून तरी नियोजन पाहता तुम्ही आपल्या? आता नियोजन तसं माझे 2-4 पोरं आहेत आणि मी, वडील आहेत आणि आई, म्हणजे आम्ही मंडळी आहे माझी. आम्ही 4-5 जण असतो, म्हणजे आमचे मोठाले जनावर पण आहेत आणि हे बारकाले शेळ्या, त्यामुळं आम्ही सगळेच जण त्याच्यात काम करतोय. तर म्हणजे आता जे नवतरुण आहेत सर, जे इच्छुक आहेत शेळीपालन करण्यासाठी, नवतरुणांना आता तसं पाहायला तर शेती करणं पण खूप अवघड आहे सर. आता अक्षरशः शेतकऱ्याचा हे झाले सर, पालापाचोळ झाला. पालापाचोळा झाला. मी स्वतः शेती करतोय सर. आता आमच्या शेतीत टोमॅटो पण आहे, पण तसं पाहायला गेलं तर आज टोमॅटोला बाजारभाव नाही. अक्षरशः गाड्या म्हणजे आपण टोमॅटोची कॅरेट ओतून देतोय सर. हो. तर नवतरुणांसाठी काय संदेश द्याल, किती महत्त्वाचं आहे? आम्ही नाही तुम्हाला आवडत नसलं ना तर नसलं करायचं, करू नका असं नाही, तुम्ही करून पहा. तुम्ही दुसऱ्याचं बघू नका, फक्त तुम्ही एकदा करून पहा. 1-2 लई नाही, तुम्ही 4-5 जनावर घ्यायची. 4 नका, पण 2 जनावर माणसाला जड नाहीत. आणि 2 जनावर माणूस कुठे पण फिरायला जरी गेला ना तरी 2 जनावराचा चारा आणू शकतो. त्या माणसाच्या याच्यात एवढी ताकद पाहिजे का ते माणूस 2 जनावर सांभाळू शकतो. आणि त्या जनावरांपासून आपल्याला आवड निर्माण करा, आणि त्या आवड निर्माण केली का त्या आवडीपासून तुमचा नर असू किंवा मादी असू दे, तुम्हाला कमीत कमी नाही म्हणलं तर 3 महिन्याची मादी 4-5-6 7-8 हजार रुपयापर्यंत तुम्हाला 3 महिन्याची मादी जाते किंवा नर. मग 3 महिन्यामध्ये तुम्हाला त्या शेळीच्या याच्यापासून 2 पिल्लं झाली तर तुम्ही शेळी 12,000 रुपयाची घेणार, आणि त्या शेळीला 2 पिल्लं होणार, 6-6 हजार रुपयाला 2 विकणार. मग 6-6 तुमची शेळी नफ्यात आहे ना. नफ्यात आहे शेळी. हो. मग ह्या तुम्ही 2 जनावरांचंच फक्त तुम्ही करा. 2 जनावरांपासून तुम्ही उत्पन्न करा, नंतर तुम्हाला त्याची आवड निर्माण होती. आवड निर्माण झाल्यानंतर तुम्हाला माहिती पडतं का आपल्या याच्यात किती फायदा आहे ना शेतीत किती फायदा आहे.